हा बालेकिल्ला या शब्दाचा समानार्थी शब्द आहे। विद्यमान खासदार नारायण राणे यांच्यामुळे कधी काळी तो ठाकरे यांचा बालेकिल्ला होता आणि आज तोच बालेकिल्ला राणे यांच्यामुळेच भाजपाचा बालेकिल्ला बनलाय। महाराष्ट्राची राजधानी मुंबईच्या राजकारणाची ओळख कोकणाशिवाय अपूर्ण आहे आणि आता हीच ओळख पूर्ण केली आहे कोकण सुपुत्र भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी। नमस्कार, मी साईनाथ गावकर। कोकणशाही प्रस्तुत बॉलिवूडच्या या भागात आपणा सर्वांचं स्वागत करतो। आज बॉलिवूडचा तिसरा एपिसोड कोकणशाही प्रसारित करत आहे। बॉलिवूडच्या पहिल्याच भागात बॉलिवूड म्हणजे नेमकं काय हे मी सांगितलंय, तरीही पुन्हा मुद्दाम सांगतो। बॉलिवूड म्हणजे राजकारणात घडणाऱ्या वर्तमान आणि भविष्यात घडणाऱ्या घडामोडींचं बेधडक आणि मुद्देसूद विश्लेषण म्हणजेच कोकणशाही प्रस्तुत बॉलिवूड आहे। खरंतर भारतीय जनता पक्षाला नुकतेच नवे प्रदेशाध्यक्ष मिळाले। रवींद्र चव्हाण यांची या पदावर एकमताने निवड झाली असून ही नियुक्ती पक्षाच्या संघटनात्मक रचनेला आणि विशेषतः कोकणातील राजकीय समीकरणांना नवी दिशा देणारी ठरेल हे निश्चित आहे। विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिथं वडील खासदार नारायण राणे यांच्या तालमीत तयार झालेल्या आमदार नितेश राणे यांनी आधीच आपली मजबूत पकड निर्माण केली आहे, तिथे सिंधुपुत्र असलेल्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या साथीनं भाजपाची ताकद आता दुप्पट होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये राणे चव्हाण जोडीचा करिश्मा दिसणारच आहे आणि भाजपाचं 100% यश निश्चितच चर्चेचा विषय ठरेल हे कोकणशाहीचं भाकीत निश्चितच चुकणार नाही। भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण एक विश्वासू आणि कार्यक्षम नेतृत्व आहे। रवींद्र चव्हाण यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानलं जातं। डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून येणारे चव्हाण यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत नेहमीच कार्यक्षमता आणि जनसंपर्कानं स्वतःची ओळख निर्माण केली। 2022 ते 2024 या कालावधीत एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद भूषवलंय। तसंच पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय। या काळात त्यांनी सिंधुदुर्गात अनेक विकास कामांना गती दिली, जसं की टेलिमेडिसिन यंत्रणेची स्थापना, आंगणेवाडी येथील भाविकांसाठी मोबाईल नेटवर्क सुविधा आणि गेळे गायकर कबुलातदारांच्या जमीन प्रश्नाचं निराकरण। यामुळे त्यांनी स्थानिक जनतेत विश्वासार्ह नेते म्हणून स्वतःची प्रतिमा बळकट केली। चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड ही केवळ त्यांच्या वैयक्तिक यशाची पावती नाहीये, तर भाजपा पक्षाच्या कोकणातील रणनीतीला बळकटी देणारी आहे हे लक्षात घ्या। त्यांनी पक्षाच्या सदस्यता अभियानात 1.5 कोटी नव्या सदस्यांची नोंदणी करून आपली संघटनात्मक क्षमता सिद्ध केली आहे। यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचा अनुभव आणि नेतृत्व भाजपासाठी मोलाचा ठरेल यात शंका नाहीये। आता जरा कोकणातील दुसऱ्या सुपुत्राबद्दल जाणून घेऊया। अर्थात त्यांच्या मंत्रिपदाचा डंका केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या देशाच्या मत्स्य व्यवसाय क्षेत्रात गाजतोय। नामदार नितेश राणे हे सिंधुदुर्गासहित संपूर्ण कोकण आणि महाराष्ट्रातील भाजपाचा करिश्माई चेहरा आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपाचा पाया भक्कम केला हे त्रिवार सत्य कुणीच नाकारू शकत नाही। त्यांच्या आक्रमक कार्यशैली आणि जनसंपर्कावर आधारित राजकीय शैलीनं त्यांना स्थानिक पातळीवर मोठा जनाधार मिळवून दिलाय। देवगड, कणकवली, वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येणारे नितेश राणे यांनी सिंधुदुर्गात विकास कामांना प्राधान्य देताना विरोधकांवर आक्रमक टीका करून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण नेहमीच धगधगत ठेवलंय। त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील अनेक तरुण आणि कार्यकर्ते भाजपाशी जोडले गेले।
नितेश राणे यांच्या जोडीला आता चव्हाण यांच्यासारखा अनुभवी आणि शांत स्वभावाचा नेता मिळाल्यानं पक्षाची रणनीती अधिक प्रभावी होईल. मागील काळात देवगड विधानसभा मतदारसंघात आपलं स्थान आगामी 25 वर्षांसाठी बळकट करताना देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघ हा कोकणच्या विकासाचा रोल मॉडेल बनवण्यात ते प्रयत्नशील ठरलेत. जिल्हा बँक निवडणूक असो वा महायुती म्हणून तिन्ही विधानसभा मतदारसंघ असो, या सर्व ठिकाणी त्यांनी आपली विजयी ताकद दाखवून दिली. त्यामुळेच राणे चव्हाण जोडी ही एक परिपूर्ण समीकरण आहे. राणे आणि चव्हाण यांच्या कार्यशैलीत पूरकता आहे. नितेश राणे यांची आक्रमकता आणि जनसंपर्क तर चव्हाण यांचा शांत आणि धोरणात्मक दृष्टिकोन यांच्या संयोजनानं सिंधुदुर्गात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला अभूतपूर्व यश मिळू शकते. चव्हाण यांनी पालकमंत्री असताना सिंधुदुर्गातील अनेक प्रश्न सोडवलेत, तर नामदार नितेश राणे यांनी स्थानिक पातळीवर भाजपाला गटागटापर्यंत मजबूत केलं. ही जोडी आगामी निवडणुकांमध्ये खासदार नारायण राणे यांच्या भाषेत सांगायचं झालं तर औषधालाही शिल्लक नसलेल्या विरोधकांना कडवं आव्हान देण्यासाठी सज्ज झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भाजपासाठी संधी आणि आव्हाने आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर पंचायतीच्या निवडणुका भाजपासाठी महत्वाच्या आहेत. सिंधुदुर्ग भाजपाचा यशस्वी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या अनुभवात या निवडणुका यशस्वी पार करण्यासाठी महत्वपूर्ण आहे. राज्य निवडणूक आयोगानं ऑक्टोबर 2025 मध्ये या निवडणुकांसाठी प्रभाग रचना अंतिम करण्याचं नियोजन केलं आहे आणि त्यानंतर निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. या निवडणुकांमध्ये महायुतीचा प्रभाव ग्रामीण भागात कायम राहण्याची शक्यता आहे आणि सिंधुदुर्गात राणे चव्हाण जोडीच्या नेतृत्वाखाली भाजप 100% यश मिळवण्यासाठी आक्रमक रणनीती आखते. सिंधुदुर्गात शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यातील युती महायुतीचा भाग आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक समीकरणं महत्वाची ठरतात. खासदार नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र असलेल्या नामदार नितेश राणे यांचा स्थानिक प्रभाव आणि चव्हाण यांचा प्रशासकीय अनुभव यामुळे भाजपाला युतीतील सहकारी पक्षांपेक्षा अधिक जागा मिळवण्याची संधी आहे. आमदार रवींद्र चव्हाण यांनी यापूर्वीच सिंधुदुर्गात विकास कामांद्वारे आपली छाप पाडली, तर नामदार नितेश राणे यांनी विरोधकांना, विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेसला आणि विधानसभा निवडणुकीपासून गायब झालेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मागे टाकण्यासाठी आक्रमक प्रचार केलाय. भाजपानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे आणि चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक घेऊन रणनीती आखली. यामध्ये प्रभाग रचनेची तयारी, उमेदवार निवड आणि मतदार यादी अद्ययावत करणे यांचा समावेश आहे. सिंधुदुर्गात राणे यांच्या स्थानिक प्रभावामुळे पक्षाला ग्रामपंचायत स्तरापासून ते नगरपंचायतीपर्यंत मजबूत पकड निर्माण करता येईल. चव्हाण यांनी पक्षाच्या सदस्यता अभियानात दाखवलेली ताकद आणि राणे यांचा जनसंपर्क यामुळे मतदारांना आकर्षित करण्यात भाजपाला यश मिळेल. सिंधुदुर्गात भाजपासमोर काही आव्हानं देखील आहेत. विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांचा कोकणात अजूनही काही प्रमाणात प्रभाव आहे. तसंच स्थानिक पातळीवर काही असंतोष आणि गटबाजी पक्षाला त्रासदायक ठरू शकते. मात्र चव्हाण यांचा शांत आणि समन्वय साधणारा स्वभाव आणि राणे यांची आक्रमकता यामुळे ही आव्हानं पेलणं भाजपाला सहज शक्य आहे. पक्षानं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आणि विकास कामांवर भर देऊन ही निवडणूक जिंकण्याची रणनीती आखली. आमदार रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती आणि नामदार नितेश राणे यांचा स्थानिक प्रभाव यामुळे सिंधुदुर्गात भाजपाला नवी ऊर्जा मिळाली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर पंचायतीच्या निवडणुकीत राणे चव्हाण जोडीचा करिश्मा आणि भाजपाचं 100% यश
निश्चितच शक्य आहे. चव्हाण यांचा प्रशासकीय अनुभव आणि राणे यांचा जनसंपर्क यांच्या जोरावर पक्ष सिंधुदुर्गात आपलं वर्चस्व प्रस्थापित करू शकतो ही वास्तविकता आहे. ही जोडी केवळ निवडणुकीत यश मिळवणार नाही, तर कोकणातील भाजपाच्या भविष्यातील राजकीय रणनीतीसाठी एक नवा अध्याय लिहिणार या शंकाच. तुर्तास आजच्या लांबलेल्या पॉलिवूडच्या भागात इथं स्वल्प विराम. कोकणशाहीच्या या पॉलिवूड भागाबाबत आपलं नेमकं मत काय जरूर कमेंटमध्ये सांगा. पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.